गोंयांत खावपा पिवपाचे विविध उत्सव जातात। मात अंदू पयलेच खेपे व्हडा प्रमाणात पुस्तक महोत्सव आयोजीत केला। हाका लागून युवा पिळगेक लेखन वाचनाची आवड निर्माण जावन नवे साहित्यीक निर्माण जातले। गोंयांत पुस्तकां विकत घेवपाची संस्कृती आयजूय आसा। युवा पिळगी हांगाची संस्कृती विसरूंक ना अशें मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी सांगलें। बुधवारा पणजे नॅशनल बुक ट्रस्टा वतीन आयोजीत केल्ल्या पुस्तक महोत्सवात मुख्यमंत्री उलयलो। गोव्यामध्ये वेगवेगळी फेस्टिवल मामाने बघितलेले आहेत। त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आपण बघतोय की त्याच्यापर्यंत सेरेंडिपिटी बघतोय। आजकाल म्हणजे याच ग्राउंडवरती मला वाटतं फिश फेस्टिवलपासून फूड फेस्टिवलपर्यंत आणि वाईन फेस्टिवल पण आपण सगळ्यांनी बघितलेली आहेत आणि वेगवेगळ्या काजू फेस्टिवल पण याच ठिकाणी होते। म्हणजे या सेम ग्राउंडवरती अशी कितीतरी फेस्टिवल होतात ज्या फेस्टिवलमध्ये आपण गाण्याचं आणि पिण्याचं पण बघतोय। पण आज आपण वाचण्याच्या नादामध्ये आहोत आणि आज त्यामुळे अवश्य इट इज आणि नॉट ओनली द एक्झिबिशन ज्याला आपण म्हणतोय की खूप चांगल्या पद्धतीने मला वाटलं नव्हतं खरं म्हणजे हे एक्झिबिशन एवढ्या मोठ्या प्रमाणात असेल। मी ज्यावेळी आलो तेव्हा तर बघतोय की म्हणजे अवाढव्य मंडप अवाढव्य सेटअप आणि इट इज नॉट ओनली जस्ट द सेटअप। वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कॉर्नर्स जे एस्टॅब्लिश केलेले आहे। कुठेतरी मुलांसाठी वेगळा कॉर्नर आहे, पेंटरसाठी वेगळा कॉर्नर आहे, क्रिएटिव्हिटी सगळा वेगळा कॉर्नर आहे, खाद्यपदार्थांसाठी वेगळा कॉर्नर आहे आणि तरी 10 राज्याहून या ठिकाणी आलेले वेगवेगळे पब्लिशर्स हेही या ठिकाणी आलेले आहेत। खरोखर पुन्हा एकदा म्हणजे नॅशनल बुक ट्रस्टचे युवराज मलिक ज्याने मुद्दामून हा कार्यक्रम या ठिकाणी आले तेही व्यासपीठावरती आहेत। खरोखर मी गोवा सरकारच्या वतीने त्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो। गोव्यातील लोकांना आणि गोव्यातील विशेष करून मुलांना एक खूप सुवर्ण संधी आहे